कशी काय गेली एवढा मोठा दगड ठेवून? हा काय करणार आहे त्यांना जिवंत ठेवून करणार काय? मोठा आहे का तरी घे की कुठे गेली बघ ती घेऊन. बघितलं कुठे गेली ती? मजा आली डाग लूजा त्याला बोल धमाल. हा सावली बच्चीस रेकॉर्ड पण झाला. रेकॉर्ड वेट भूपर मला पण मारली. साईज यार हा आज खरवट नाही वाटतं. आतमध्ये गेला काय? हा ग्रुपर किंग. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहतात दर्या सारंग. तर मित्रांनो, आज आम्ही चिकन पोपटीचा प्लॅन केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सकाळी तांब पकडलेली होती, ती आम्ही रोस्ट करणार आहोत.
मित्रांनो तांबूशी रोस्ट झाले आहे. आता चिकन पोपटीची तयारी करूया. देखो ते तिथे पेटलं बघ. त्याची बाहेर. तू लास्ट लकडा बघ.
वो ले लो लकड़ा पूरा ले लो उधर ही। हाँ मेरे को भी लगता है उसको इधर से लगा देंगे, चलेगा। उल्टा कर दूं? कर दूं मैं उल्टा? नहीं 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 तर पाठवून घ्या नाही तर जमिनीवर काढायचं. झालं शिजलंय. यावर शिजलंय. मित्रांनो व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्स अ लॉट.